राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस संततधार पावसाचा इशारा देण्यात आलाय। कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे। अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे। मुंबईसह ठाण्यामध्ये आज वादळी वाऱ्यासह पाऊस येऊ शकतोय। अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीजवळ ठळक कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली आहे। सोबतच वाऱ्याची चक्रकार स्थिती देखील आहे। याचाच परिणाम म्हणून कोकणासह दक्षिण पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस संततधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय। राज्यात सध्या पावसाला पोषक वातावरण असून मागील 2-3 दिवसांपासून अनेक भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे। कोकणातील काही ठिकाणी शुक्रवारीही मुसळधार पाऊस कोसळत होता। दरम्यान अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीवर कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली आहे। आज मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे।